आज मी कफ आणि पित्तशामक असा आरोग्यदायी सुंठवडा बनवतेय. हा जो सुंठवडा आहे ना, हा दत्त जयंतीला, रामनवमी किंवा हनुमान जयंतीला आवर्जून बनवला जातो. सुंठवडा एकदा बनवला ना, की चांगला महिनाभर टिकतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खाऊ शकतात. तर हा आरोग्यदायी सुंठवडा कसा बनवायचा, ते मी तुम्हाला आता दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुंठवडा बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा मी सुंठ घेतलेली आहे आणि ही जी सुंठ आहे, ही मी कुटून घेणार आहे थोडीशी किंवा ह्याचे तुकडे करून घेतले ना, तरीही चालू शकतं. किंवा तुम्ही जी बाजारामध्ये विकत सुंठ पावडर मिळते ती वापरली तरी चालू शकतं. पण अशा प्रकारे सुंठ पावडर बनवली ना, की त्याचा फ्लेवर खूप छान येतो. तर इथे मी सगळी सुंठ मिक्सरमध्ये घालून घेतलेली आहे आणि ही बारीक पावडर बनवून घेणार आहे. छान अशी पावडर झालेली आहे ही सुंठीची. ही पहिल्यांदा आपल्याला चाळून घ्यायची आहे. चाळली ना, की एकदम फाईन अशी पावडर मिळणार आहे आपल्याला. ही सुंठ जी आहे ही चाळल्यानंतर हा जो गाळ राहतोय ना, हा आपण चहा पावडरमध्ये टाकू शकतो किंवा चहा बनवताना डायरेक्ट पण घातला ना, तरी खूप छान चहाला फ्लेवर येतो. त्याच्यानंतर इथे मी सुंठ ही पावडर आहे ही मोजून घेते. इथे भरून 4 चमचे मी घेतलेली आहे. अर्धी वाटी सुंठ पावडर झालेली आहे ही. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सुक्कं खोबरं. तर इथे मी गुडगुडं घेतलेलं आहे. हे जे आहे हे मला किसून घ्यायचं आहे. हे किसून वापरणार आहे सुंठवड्यामध्ये. तर इथे 1 वाटी भरून किस घेतलेला आहे ह्या खोबऱ्याचा. हे जे खोबरं आहे ना, हे आपल्याला जास्त कलर वगैरे चेंज करेपर्यंत वगैरे भाजायची गरज नाही आहे. थोडंसं फक्त भाजून घ्यायचं म्हणजे खोबरं थोडंसं भाजलेलं असलं ना, की सुंठवडा जास्त काळ टिकायला मदत होते. चांगला महिनाभर हा सुंठवडा टिकतो असं खोबरं अशा पद्धतीने भाजून घेतलं की. हे छानपैकी खोबरं थंडगार झालेलं आहे. थंडगार झाल्यानंतर मी आतमध्ये सुंठ घातलेली मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये खोबरं घालून घेतलंय. त्याच्यानंतर आता 1 वाटी भरून खडीसाखर घेतलेली आहे. जेवढं खोबरं आहे ना, तेवढीच खडीसाखर घालायची. त्याच्यानंतर मी इथे वेलची घेतलेली आहे. 20 दाणे मोजून घेतलेत वेलचीचे. ही सगळी सोलून घ्यायची आणि ही आतमध्ये घालून घ्यायची आहे. आता मी इथे धणे घालतीये. तर इथे मी 2 चमचे धणे घातलेले आहेत. जर तुम्हाला धणे घालायचे नसतील, तर तुम्ही धण्याची पावडरसुद्धा घातलीत तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी ओवा घेतलेला आहे. हा पाव चमचा ओवा घालायचा आहे आतमध्ये आणि हे सगळं एकदम बारीक असं करायचं आहे मिक्सरमध्ये. इथे छानपैकी पावडर तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय. मस्त एकदम बारीक झालेला आहे हा सुंठवडा आणि आता हा चाळायचा वगैरे काहीही नाहीये. असाच हा खायचा आहे. हा जो सुंठवडा आहे तो अजीर्ण, ॲसिडिटी, गॅस, अपचन झालेला असेल तरी आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे हा कफ आणि पित्तशामक आहे. आता ऋतू बदलामुळे सर्दी, खोकला हा लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच होतो. तर अशा वेळी सुद्धा आपण हा सुंठवडा खाऊ शकतो. असा हा आरोग्यदायी सुंठवडा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेलं आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.